मुहरम हा सण मुस्लिम धर्मियांचा असला तरी त्यात हिंदूंचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो. इतर ठिकाणीच्या मोहरमपेक्षा सदलग्यात मोहरम पूर्णपणे आगळा वेगळा आहे, कारण या मोहरम सणात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडते. 5 दिवस चालणाऱ्या सणात सदलग्यात आनंदाची लाट येते. 45 ते 50 हजारच्या लोकवस्तीच्या या शहरात गेली 360 वर्षांची परंपरा लाभलेला मोहरम हा सण परिसरात महत्वाचा मानला जातो. शहरातील जुन्या बस स्थानकाजवळ मोठा दर्गा आहे. या दर्ग्याची बांधणी बिरबल बादशांच्या काळातील असावी असा कायास बांधण्यात येतो. मोहरमच्या 7व्या दिवसापासून नवस बोलले जाते. हिंदू धर्मातील काही जण मोहरम काळात फकीर होतात. फकीर बनलेले लोक कडक उपवास करतात. त्यांनी नागरिक सन्मानाने पैसे, वस्त्र, धान्य दान देतात. खत्तलच्या रात्री अबल वृद्ध, स्त्री, पुरुष व लहान मुले येथील दूधगंगा नदीवर जाऊन आंघोळ करतात. जवळजवळ नदीपासून 1 किलोमीटर अंतरावर दंडवत घालत, वाजत गाजत, फटाक्यांची आतिषबाजी करत दर्ग्यात येतात. तिथे फुललेल्या निखऱ्यावरून चालतात. शहरातील सर्व तरुण मंडळे पंजे बसवतात व विद्युत रोषणाईत अनेक स्पर्धा, करबलीचे खेळ व यावेळी नित्य नियमाने पूजा केली जाते. यावेळी नवस बोलतात. येथील दर्गा मोठी वेस, लहान वेस, मोठा मठ, लहान मठ, आंबेडकर नगर, प्रकाश नगर येथे मानाचे पंजे बसवतात. शहरात जवळपास 150 ते 200 पंजेंची स्थापना केली जाते. मोहरमच्या 7व्या, 9व्या व 10व्या दिवशी पंजांच्या भेटीचा कार्यक्रम पार पडतो. पंजा भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी परिसरातील नागरिक बैलगाडी व वाहनातून येतात. यावेळी अबीर, खारीक, खोबरे याचा वर्षाव करण्यात येतो. करबलीच्या स्पर्धा पाहण्यास परिसरातील सर्व नागरिक येतात. आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा.